Welcome to our channel. It is me Asma. How to make आकाश कंदील with simple paper कलर्स. तुम्हाला व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चला व्हिडिओला पटकन सुरू करू. तर फर्स्ट तुम्हाला लागणारे सामान इथं जे फर्स्ट तुम्हाला सिंपल पेपर पाहिजे, कात्री आणि जे इथं स्टेपलर. तुम्ही जे काही ग्लूचा सुद्धा वापर करू शकता, तर मी जे इथे स्टेपलरचा वापर करतो. तर फर्स्ट तुम्हाला काय करायचं, फर्स्ट एक पेपर घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट तुम्हाला जे हा पेपर असा फोल्ड करायचा आहे. तर आपल्याला जे स्ट्रीप बनवता येतील, तर थोडंसं या साईडला. तर तुम्हाला जे केवढं मोठं बनवायचं स्ट्रीप, तुम्ही जे तेवढं छोटं फोल्ड करू शकता. तर मला जे एवढे स्ट्रीप बनवायचे छोटेसे, तर मी जे इथं फोल्ड करतो. तर तुम्ही बघू शकता आपण जे कापलेलं आहे. तर आता तुम्हाला स्ट्रिप्स बनवण्यासाठी ही जे तुम्हाला एक एक लाईन सोडून जे इथं जे कापायचे, तर मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला जे हे इथपर्यंत जास्त कापायचं नाही, तर काय होईल, हे जे सगळं सोडून जाईल. तर मी जे इथलं पण कापतो. तर तुम्ही बघू शकता आपण जे याला कापलेलं आहे. तर हे जे खूप भारी झालेलं बघू शकता. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अजून एक पेपर घ्यायचं आहे. तर तुम्हाला जे असं एक टावरसारखं जे तुम्हाला हे फोल्ड करायचं आहे. तर तुम्हाला जे तेवढं फोल्ड करायचं आहे तुम्ही जे करू शकता. तर तुम्हाला जे खूप मोठं करायचं असेल, तर तुम्ही जे इथून कापू शकता. तर मला जे आत्ता जे थोडंसं इथून कापायचं, तर आपण कापून घेऊ. तरीच तुम्ही बघू शकता आपण जे याला लावलेलं आहे. तरीच तुम्हाला जे आता याला स्टेपलर मारायचं आहे. तरीच तुम्ही बघू शकता आपण ज्याला जॉईन केलेलं आहे. तर हा खूपच भारी आकाश कंदील बनलेला आहे. तरीच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवायला विसरू नका आणि शेअर करा. बाय बाय.